कोकणचा परिसर हा स्वाभिमानी आहे। शिक्षकांवर लाठीमार करणाऱ्या सत्ताधारी भाजपच्या आमदाराला निवडून देणार काय, असा सवाल करीत कोकण पदवीधर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नजीब मुल्लांच्या प्रचार मेळाव्यात सुनील तटकरे यांनी सरकारवर हल्लाबोल केला। कोकण पदवीधर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता। ओरोस येथील शरद कृषी भवन येथे हा मेळावा झाला। या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे, उमेदवार नजीब मुल्ला, जिल्हाध्यक्ष व्हिक्टर डांटस, कार्याध्यक्ष प्रसाद रेगे, माजी आमदार पुष्पसेन सावंत, नंदुशेठ घाटे, राज राजापूरकर, नम्रता कुबल, ऐनापुरे यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। नजीब मुल्लांच्या रूपाने कोकणात विजयाची हॅट्रिक करणार असल्याचा दावा सुनील तटकरे यांनी केलाय। भाजपची मक्तेदारी मोडीत काढीत कोकण शिक्षक मतदारसंघात बळराम पाटील यांना विजयी करणारे मतदार पुन्हा एकदा भाजपला पराभवाची धूळ चारतील असा दावा केला आहे। जिथे शिक्षक व गुरुजनांना आदर मिळाला पाहिजे तिथे लाठ्यांनी ठेचून मारले जाते। हे बदलायचे असेल तर राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार नजीब मुल्ला यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा। पहिल्या पसंतीचे मत नजीब मुल्लांना देऊन राष्ट्रवादी आघाडीची ताकद दाखवून द्या, असे सुनील तटकरे यांनी भावनिक आवाहन केले। त्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही आश्वासित केलं होतं की आमचा उमेदवार तुमच्यापर्यंत पोहोचेल। शैक्षणिक संस्थांचे शिक्षकांचे वेगवेगळे प्रश्न निश्चितपणे मांडू शकेल, पण दुर्दैवाने ते गेल्या 6 वर्षामध्ये घडू शकले। नजीब मुलांसारखा एक कर्तव्यवान कार्यकर्ता त्यांनी गेले 4 वेळेला ठाण्यासारख्या महानगरामध्ये लोकांची सेवा करत एक वेगळ्या पैकीचं आपलं स्वतःचं स्थान राजकारणामध्ये निर्माण केलं। किंवा राजकारणामध्ये निर्माण केलं असं नाही, समाजकारणामध्ये सुद्धा उत्तमपणे निर्माण केलं आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये 4 वेळा निवडून येणं सोपं असू शकत नाही। संपर्क असल्याशिवाय लोकांच्या प्रश्नांची जाणीव मनामध्ये ठेवत आपल्याला मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करण्याचा शिकवतो। त्याने जे अवैधपणाने प्रयत्न केले त्याच्यामुळे 4 वेळा ठाण्यासारख्या महानगरपालिकेमध्ये निर्वाचित होण्याची संधी द्यायला त्या ठिकाणी मिळाली। मी आज आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये आघाडीच्या माध्यमातून आम्ही नजीब मुल्लांना उमेदवार त्या ठिकाणी केलेलं होतं। पुढे बाजार प्रचंड प्रभावात त्या ठिकाणी विरोधकांच्या माध्यमातून करण्यात आला आणि केवळ 1 मताने नजीब मुल्ला ठाणे महापालिकेचे महापौर होऊ शकले नाही। जर काय झाले असते ठाण्याचं सर्व चित्र बदलवण्याची ताकद या अल्पसंख्याक समाजामध्ये जन्माला आलेल्या नजीब मुल्लांनी ठाणे शहराचा चेहरा म्हणून निश्चितपणे ठीक आहे, महापौर पदावर कुठे बसले नाही, विरोधी पक्षाच्या पदावर कुठे काम करण्याची भूमिका बजावून ठाणे शहराचे वेगवेगळे प्रश्न असतील, अर्थसंकल्प असेल, ठाणे शहरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे पावलं उचलायचे असतील, अत्यंत विचारपूर्वक जाणीवपूर्वक सर्व गोष्टींची आणि भान मनामध्ये ठेवत करण्यासंबंधीची प्रगल्भता या आपल्या उमेदवारांनी त्या ठिकाणी दाखवली। जवळपास 5,000-5,200च्या आसपास या जिल्ह्यामध्ये मतदार, जास्तीत जास्त मतदार कसे याचा प्रयत्न केला पाहिजे। माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की पुढच्या काही दिवसात मतदारांच्यापर्यंत आपण पोहोचा, साखळी आपण तयार करावं, ते नियोजन करावं। नजीब मुलांचं परिचय पत्र त्या ठिकाणी करा। त्यांनी सांगितलंय त्यांच्या त्या अहवालामध्ये केलंय, माझं काम हेच माझा परिचय आहे, त्यांचं काम ते त्यांनी दिलेलं देतात। माय वर्क इज माय आयडेंटिटी। या आत्मविश्वासाने आपल्या समोर जाणारा नजीब मुलांसारखा एक दमदार नेता, युवक कार्यकर्ता या माध्यमातून तुमच्या सर्वांची सेवा करण्यासंबंधीची भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये घेत आहे। त्या मतदारांचा पण 1-2 वेळा पुरतात शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा जा, शिक्षण संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन त्यांच्या त्या ठिकाणी असलेल्या मतदारांच्या सुद्धा एकत्रित बैठका घ्या। पदवीधर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, यांची ज्यांची नोंदणी झाली त्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही आता आपल्याला त्या दिवशी घ्यावी लागेल। आणि 25% मतदारांना हा सुविधा मतदार, हा सुसंस्कृत मतदार, हा कशा पद्धतीने मतदान केंद्रामध्ये याच्या नियोजनाची काय पद्धतीने आहे त्या पुढच्या 7-8-10 दिवसामध्ये आपण सर्वांनी करणं अत्यंत आवश्यक आहे। करू शकतात देशामध्ये जे वातावरण चालले, राज्यामध्ये जे वातावरण चालले, आता पदवीधरांच्या मनामध्ये नेमकं काय खतरत आहे विद्यमान सरकारच्या बाबतीमध्ये याचं सुद्धा एक प्रतिबिंब या निवडणुकीच्या माध्यमातून उमटवण्याची आवश्यकता आहे। शिक्षण क्षेत्रामध्ये मांडलेला फेरफटका याच्याबद्दलच्या स्वाभाविकपणाने काय प्रतिक्रिया आहे त्या माझ्या शिक्षक बांधवांनी, गुरुजनांनी, शैक्षणिक संस्थांनी याचं प्रतिपादक पद्धतीच्या भावना या मतदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नजीब मुलांच्या पाठीमागे आशीर्वादाची करत आहे।
नजीब मुला या नावाच्या पुढे एक अंक आपल्याला काढायचा आहे. आपल्याला दुसऱ्या पसंतीचं मत द्यायचं नाही. हा उमेदवार आहे तर जेवढ्या पसंती देता येतात सुस्पष्टपणाने नम्रपणाने आपल्याला आपल्याला केवळ एकच पसंतीचा आकडा नजीब मुलांच्या नावाच्या समोर काढून 28 तारखेला ज्याला मतमोजणी होईल त्यावेळेला पहिल्या फेरीमध्येच मोठ्या मताधिकाऱ्याने आपल्याला नजीबला विजयी करायचा आहे. ही विनंती सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पदवीधरांचं भांडवल त्यांच्या पाठीमागे उभं करावं मी विनंती करतो. मोठ्या संख्येने आपण सर्व क्षेत्रातील या ठिकाणी उपटलायला आणि मतदार सुद्धा आपण या ठिकाणी उपटलायला आपण प्रत्येकाकडे संपर्क करत या उमेदवाराचा परिचय आणि ते पुढे काम करण्यासंदर्भातली बांधिलकी ही करण्यासंबंधीचं अभिवेचन आपण त्या ठिकाणी देऊ. मतदारांच्या बरेच उमेदवाराला त्या ठिकाणी पोहोचावं मी विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आला त्यामुळे तिजा विजयाची हजेरी जशी आपण शिक्षक मतदारसंघामध्ये विजय मिळवला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये निवडणुकीमध्ये विजय मिळवला, तसं पदवीधर मतदारसंघामध्ये विजय मिळवत विजयाची हजेरी त्या ठिकाणी करावी एवढी गरजेची विनंती आज या ठिकाणी करतो. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी मित्र महिन्याचे प्रतिनिधी सर्व जागाचे सर्व नेते मंडळी शिक्षण संस्थेचे प्रतिनिधी आपले गुरुजन वर्ग आपण या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि नजीबला आशीर्वाद रूपी मतदान त्या ठिकाणी द्या एवढी गरजेची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. ठाण्यातील उमेदवार निवडून आल्यावर त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता शोधायला ठाण्यात जाते ही शोकांतिका आहे असा जोरदार हल्लाबोल नजीब मुल्ला यांनी डावखरे यांच्यावर केला. ज्या लोकांनी रक्ताचे पाणी करून डावखरेंना निवडून दिले ते डावखरे गद्दार निघाले. पक्षाला व पक्षाच्या कार्यकर्ते यांना वेठीस धरून गद्दारी करणाऱ्यांना मतदार जागा दाखवून देतील. शिक्षकांना झाडे लावायला खड्डे खणायला लावणाऱ्या भाजप सरकारला हद्दपार करा. आपण निवडून आलो तर सर्व आमदार निधी शिक्षणावर खर्च करणार असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस, आय काँग्रेस, शेकाप, PRP कवाडे गट, समाजवादी पार्टी, लोकशाही आघाडीचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी भावनिक आवाहन केले. पक्षाने काम नाही विरोधी पक्षाची जबाबदारी तुम्ही ठाणे महापालिकेची खरंच या सिंधुदुर्ग पक्षा परिसरातून आमचे ठाणे महापालिकेत येते आणि पक्ष स्थलांतर त्या नेत्यांनी बरंचसं केलेलं आहे. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून शिवसेनेत आले, परत काँग्रेसमध्ये गेले, परत शिवसेनेत गेले. बरेचसे नगरसेवक या ठाणे महापालिकेत आपल्या परिसरातून पक्षाने काही वर्षासाठी आम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना की आवर्जून काही एवढंच सांगतो की लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना एक नातं जपण्याची साहेबांची आपल्याकडे शिकवण. नातं जपला नसला तर वयाच्या 24व्या वर्षी जेव्हा प्रथम नगरसेवक झालो आणि शहरी भागातून तो काही राष्ट्रवादीचा बालेकिल्ला नव्हता. पॅनल पद्धतीमध्ये करून शिवसेना मी एकटा आलो. 2007ला निवडून येताना आणखी एक राष्ट्रवादी वाढ केली, 2012ला तिसरी वाढ केली आणि 2017ला चौथ्यांदा उभा असताना 4 नगरसेवक आले. शहरी भागात कलेक्टर ऑफिस समोरचा पूर्ण परिसर आहे. ठाणे सेंट्रलचे कोर्ट नाका ते परिसरातून येत असताना 4 नगरसेवक राष्ट्रवादीचे आणि टेवी नाक्यापासून आसपास बघितलं तर फक्त शिवसेना राहिली. कुठेतरी नातं जपलं आणि लोकांमध्ये राहिलं. आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम केल्यानंतर म्हणून 4 वेळा उमेदवार म्हणून प्रत्येक उमेदवार आश्वासन देणार की मी नक्की अमुक पद्धतीचं काम करणार. पण उमेदवार झाली जेव्हा साहेबांनी एक कार्यकर्त्यांची प्रतिष्ठा मनाला लागल्यावर एक कार्यकर्त्यालाच उभा करायचं आणि माग आलेल्या लोकांना ज्यांना सत्तेमध्ये सर्व वाटा घेतला, सत्ता गेल्यावर आपला वाढ बदलायचं जे प्रकार या लोकांनी केलेलं आहे त्यांना कुठेतरी धडा शिकवण्याचं काम एक कार्यकर्त्यांच्याच खांद्यावर ज्यांना तर कठोर जबाबदारी होते. समोर खूप मोठी अडचण होती पण गडकरी साहेबांचे नेते, नाईक साहेबांसारखे नेते यांनी आश्वासन दिलं. आज आनंद होतो काही कार्यकर्त्यांच्या मुलासाठी, एक कार्यकर्त्यासाठी गडकरी साहेब आपले सर्व काम ते मतदारसंघ सोडून मागे 4 दिवसापासून कोर्टाला माझ्याबरोबर केली. एकेकाची ओळख करणं, एकेकाच्या मार्गाने बघणं की बाबा ही निवडणूक प्रचार सभा कशी होणार आहे, काही लोक शिल्लक राहिले की नाही राहिले, इथे उपस्थित असल्यावर आढावा घेणं कुठला तालुक्याचा माणूस आले
पक्षाचे कार्यकर्त्यांना वेठी करायचं, पक्षाचे कार्यकर्त्यांचा परिश्रम मेहनत व जिद्दीला वेठी करायचं, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विश्वास कोणी गेली पक्षाचे कार्यकर्ते. तुम्हाला निवडून येण्यासाठी किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले होते, पण पक्षाचा कार्यकर्ता पोहोचले. तुम्ही निवडून येण्यासाठी दिवसभर 8 ते 4 वाजेपर्यंत 2 दिवसात उन्हाळ्यात पावसाळ्यात थांबला होता. मला माहिती भेटते की 2 जुलै 2012 निवडणुकीच्या दिवशी खूप पाऊस होता. खूप होता. दिवसात पावसात आपल्या एक मतदान शोधण्यासाठी पक्षाची इतर पक्षांनी तुम्हाला पाठिंबा दिला असेल, इतर पक्षांच्या नेत्यांनी तुम्हाला उच्च दिला असेल, पण काम करणारा जिद्दीने तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच होता. फक्त वातावरण निर्मितीला तुम्ही इतर लोकांचा पाठिंबा घेतला होता, पण मेहनत करणारा तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ताच होता. आणि तो कार्यकर्त्यांचा विश्वासघात झाला आणि साहेबांनी जिद्द घेतली आहे या विश्वासघाताचा गद्दाराचा बदला घेतला पाहिजे. एक मेसेज द्यायला पाहिजे, एक धडा शिकवायला पाहिजे. ज्या लोकांनी पक्षाचे कार्यकर्त्यांना वेठीस धरून, पक्षाला वेठीस धरून आपल्या मर्जीने आपल्या ऍडजस्टमेंटसाठी सत्तेच्या लालसासाठी आपण पक्षात स्थलांतर करणार असेल तर तुम्ही परत निवडून येऊ शकत नाही. तुम्हाला वाटलं का 6 वर्षात आम्ही आपल्यामध्ये वावरलो आणि हे 6 कार्यकर्ते आम्हाला मदत करतील, हेच नेते आम्हाला मदत करतील, हेच लोक आम्हाला मदत करतील, हेच लोकप्रतिनिधी आम्हाला मदत करतील, तर साहेबांनी क्लिअर कट तटकरे साहेबांच्या माध्यमातून, नाईक साहेबांच्या माध्यमातून, भास्करराव जाधव साहेबांच्या माध्यमातून सर्वांना निरोप दिलेला आहे की हे चालणार नाही. या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे. आज आवाजवर आम्ही आपल्यामध्ये उपस्थित राहिलो हे धडा शिकवण्यासाठी एक कार्यकर्त्याला जबाबदार दिली आहे. पण इथला उमेदवार, आपण इथे उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, इथला होणारा आमदार, इथले सर्व उपस्थित असलेले कार्यकर्ते, काय मी आपल्याला वचन देतो की लोकप्रतिनिधी झाल्यावर तुम्ही कुठल्या मतदारसंघातून निवडून आलो. मी एक छोट्याशा प्रमाणातला नगरसेवक होतो, पण नगरसेवक निवडून आल्यावर आपण आपला मतदारामध्ये मतदारसंघापूर्वी विचार करायचा हे विचार साहेबांनी कधी शिकवले नव्हते. म्हणून आजूबाजूचे नगरसेवक निवडून आणले यश. हे उदाहरण फक्त मी एक छोटासा आपल्याकडे देतो की लोकप्रतिनिधी झाल्यावर मी उद्या विचारणार नाही तर तुमची पदवीची डिग्री आल्यानंतर तुमचं काम करतो. परिसर आणि कोकणातली नावं, एका कोकणातला सिंधुदुर्गच्या गावात स्थापन झालेली क्रेडिट सोसायटी आज महाराष्ट्रातली 48 वर्ष जुनी आग्रणी अल्पसंख्याक विभागाची, आपल्या अल्पसंख्याक समाजाची कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँक. रत्नागिरी जिल्ह्यात 6 शाखा आहे, रायगडला 6 शाखा आहे, ठाणे जिल्ह्यात 6 शाखा आहे, मुंबईत 6 शाखा आहे. मी मागील साहेब निवडणूक 12 संपली कोकण बँकेची, तेव्हा सिंधुदुर्गचे सर्व मतदार माझ्याकडे शेअर होल्डर आले होते. त्यांनी सांगितलं एकच दुःख आहे आम्हाला की जी क्रेडिट सोसायटीची, जी बँकेची स्थापना सिंधुदुर्गच्या एका गावात आम्ही केली होती, पण सिंधुदुर्गमध्ये आजपर्यंत एक पण आमची शाखा नाही. योग बघा, 12 मेला आश्वासन दिला तुम्ही बिनविरोध पूर्ण महाराष्ट्रातून पॅनल निवडून माझ्या अध्यक्षतेखाली दिले आपण, पण सिंधुदुर्गला येत्या वर्षपर्यंत मी किमान कमीत कमी 2 शाखेचं उद्घाटन करणार हे तर आश्वासन दिलं. 12 मेला काही ठरलेलं नव्हतं की कदाचित उमेदवार होईल, कोण पक्षात सोडणार किंवा कोण पक्षात येणार, काही योग येईल का सिंधुदुर्गच्या लोकांसमोर आपल्याला 2 शब्द बोलायची संधी भेटणार. पण ते आश्वासन सिंधुदुर्ग मार्फत देण्यात आलं. आज पण बरेच लोकांची माझं नातं होतं जमलं असतं की मूळ कोकणी, ठाण्यातला कोकणी माणूस, कोकणातलं प्रेम, कोकणातल्या गावागावात फिरणं, जेव्हा फिरण्याची आवड असलेली लोकांनी निवडून दिलेली असेल तर सर्वप्रथम माझी जबाबदारी असते आणि मला आवड आहे. आम्ही रस्त्यावर जात असतात, कोणाचा लग्न समारंभ असू दे, कुठल्या कार्यक्रमात उपस्थित असतात, आपल्या नागरिकांनी, आपले मतदार असो का नसो, पण तो कोकणवासियांनी किंवा आपल्या नागरिकांनी आपल्याला हे नाही विचारायला पाहिजे की तुम्ही कुठे आहे, एवढे दिवस काय कुठे होते, अमुक काम पेंडिंग, प्रयत्न करायचे, कामाचं यश देव दे, पण जे ठासून मांडायचंय. आज नोकरीच्या बाबतीत आपण प्रश्न उपस्थित केले, आमच्या प्रस्तावना करत असलेले वस्तुस्थिती आहे, त्याच्यासाठी विचार दृष्टिकोन लागतो. त्याच्यासाठी उमेदवार मध्ये कार्यकर्त्याचा सहसंधान लागतो, लोकांच्या प्रश्नांची ज्याच्याकडे जाणीव
तालुकानिहाय आपण एम्प्लॉयमेंट सेंटर लावले. हे कोकणातला इतिहास आहे. कोकणनी मुंबई घडवलं, कोकणनी या देशातली आर्थिक राजधानी घडवली. जसं घाम या कोकणमध्ये मुंबई बनवलं असेल तर या कोकणातलं वास्यांचं आहे. गिरणीच्या माध्यमातून तर इतर व्यवसायामध्ये कोकणच्या वास्यांनी आपल्या घरापासून 500-600 किलोमीटर लांब असून एक 200 फुटाच्या इथे जागा बदली विठ्ठलबाई म्हणून आम्ही मंदिराचं सर्व दर्शन घेत असताना आशीर्वाद घेण्यासाठी गेलो. आईस बाई जागा 150-200 स्क्वेअर घरात राहण्याचा परिश्रम घेतला. पण कोकण वास्याने मुंबईत घडवली. त्या मुंबईत आपली ओळख करून आपण तालुकानिहाय रोजगाराच्या मेळाव्याला लावू शकत काय? आपण एम्प्लॉयमेंट एक्सचेंजच्या बाबतीत काय काम करू शकत नाही? तुम्हाला फक्त आधार पाहिजे, तुम्हाला फक्त मार्ग पाहिजे. कोकण वासियांची मेहनत कोणी हात धरू शकत नाही. आज परपर्यंतचे लोक मुंबईत येत असेल पण कोकण वासियांसारखी मेहनत करणारा कोण तुम्हाला सापडणार नाही. मार्ग पाहिजे. अशा परिस्थितीत मी आपल्याला वचन देतो की नक्की या बाबतीत आम्ही काम करणार. रोजगार मला अपेक्षा 15,000ची असेल तर हात पाय जोडून सांगेल की बाबा स्टार्टिंगला लागतोय 8,000 काम कर, 10,000 काम कर, तुझी मेहनत करून शेत तुला 15,000-20,000 रुपये देईल तुमच्या खात्यात. पण त्याला मार्ग पाहिजे. आपण मुंबईत बसल्यानंतर आपल्या वशीने इथले वापरायला पाहिजे, कोकणात वापरायला पाहिजे. कारण कोकणातला माणूस किती वेळा फेरा टाकणार पण तुम्ही इथे बसून 4 करून आले तर 4 लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. हे लोकप्रतिनिधी आपलं वर्चस्व, आपलं असलेलं पद, लोकांनी दिलेली पदाचा वापर करण्याची गरज आहे. हे मी आपल्याला वचन देतो तर शिक्षणाचा दर्जा उंचवला पाहिजे. आज वाईट वाटतं ग्रामीण भागात आणि शहरी भागातून निवडून देतो. ज्या महापालिकेत विरोधी पक्षाने म्हणून काम केलं, 3 अर्थसंकल्प सही केली. महापालिकेचं कामकाज आपल्याला माहिती असेल. अर्थसंकल्पाच्या सही महापौर विरोधी पक्षाने सभागृहात द्यायची असते तर त्यांना 3,000-4,000 कोटीचा अर्थसंकल्प चालतो. शिक्षणाचा फक्त पगारावर खर्चाचं 150-200 कोटी रुपये असते. पण आज शिक्षणाची ते परिस्थिती आणि प्रसंगी सांगतो की आज परिस्थिती एवढी वाईट आहे की शिक्षणाला झाडा खाण्याला पण पाहिजे पण लोकांना आपण खड्डे खाणारे शिक्षण या शासनाने कुठे नेऊन एवढं आपलं महाराष्ट्र आजपर्यंत सर्वे नाही केलं तर कुठे शिक्षणाला आपल्या शिक्षकाला आराम भेटणार नाही. गुरुजन लोकांना आराम भेटणार नाही तर त्याची बुद्धी चालणार कशी लोकांना शिक्षणाचं दर्जा कसं उंचवलं. आज शाळेची परिस्थिती काय? मी आपल्याला शब्द देतो भानुशेठ बरोबर, अनिकेत भाई बरोबर 3री हॅट्रिकची आपल्या इथे वचन आपल्याकडून घेत आहे. पण मी सांगतो की 3 आमदार मिळून या कोकणातल्या शिक्षणाच्या बाबतीत कारण शिक्षक एक टोटल आपला पुढचा भवितव्य घरातला एक बाई शिकली का म्हणते ना पुढची नसं म्हणजे पुढचा पुढे येणारी त्यांचा वंश असतो तो शिकलं जातं. त्याच प्रकारचं शिक्षण तुला दर्जा दिल्यानंतर त्या मुलाला आवड पाहिजे की नाही बाबा मी आज शिक्षण आज शाळा मी सुट्टी करणार नाही शाळेत जाणार. त्याला तशी परिस्थिती निर्माण करणार. चांगल्या दर्जाची ई-लर्निंग क्लासेस तयार करायला पाहिजे, कम्प्युटर द्यायला पाहिजे, वस्तुस्थितीप्रमाणे बेंचेस आणि क्लासेसचे बोर्ड द्यायला पाहिजे. आम्ही आमचा निधी मागच्या तुम्ही आपण निवडून दिलेल्या आमदाराचा रस्ते आणि पायवाटसाठी खर्च करणार नाही. फक्त शिक्षण आणि शिक्षणासाठी कदाचित तुम्हाला काही कर्ज कुठे असेल शिक्षणाबाबतीत खर्च व्हायला पाहिजे, त्यांच्या साहित्यासाठी खर्च व्हायला पाहिजे. भानुशेठ बरोबर आल्यानंतर शिक्षकांचा आमदार आहे आणि हे भाई बरोबर कोकणात नुकतंच आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी बरोबर आपला आमदार आहे. हे आम्ही तिन्ही आमदार आम्ही वचनबद्ध करतो की आपण आम्हाला परिश्रम आपण मेहनत केली तर नक्की आम्ही पूर्णपणे आपल्याला परत 6 वर्षानंतर पक्षाने परत संधी दिली तर आम्ही तुमच्याकडे आवर्जून येऊ. एक नात्याचे संबंध द्या. शेवटी एवढंच सांगला 5,000 अंदाजे होते. माझा खूप कमी आणि परिसर खूप मोठा. आज आम्ही आपले विचार ऐकून जातील. मला माहिती आहे जसा पक्ष मुंबई ठाण्यात रायगडला रत्नागिरीला सक्षम होत इथं पक्षांमध्ये खूप तडजोड सत्ता नसल्यावर बरंच वारा बदललेली आहे. पण मला आनंद होतो का आपण एवढ्या मोठ्या संख्येने हीच खरी ताकद. 10 पैकी गोंधळ होतं 4 मजबूत असले का आपण 400 लोकांचं काम करू शकतो. ही आमची मानसिकता आहे. ही पवारसाहेबांची शिकवण आणि आज जे उपस्थित आहे प्रत्येक 5,000 लोकांना मला सांगा या ठिकाणी 20 लोकांची जबाबदारी घेतली तर आपण किमान कमीत कमी राष्ट्रवादी, आय काँग्रेस, शेकाप, समाजवादी पार्टी आणि आरपीआय एवढ्या गटांची उमेदवारी जाहीर झाली. नजीबुल्ला यांच्या नावावर पहिली पसंतीचा मार्ग आपण करू शकतो. फक्त 1200-1500 तुम्ही हमखास काढू शकता. फक्त 5 लोकांना शोधा, 10 लोकांना शोधा, त्यांच्याकडे जा.
होऊ शकतं. बरोबरच कार्यकर्त्यांच्याच भरोश्यावर एवढी मोठी झेप घेतलेली. आजपर्यंत देवाच्या कृपेने कधी पराभूत झालेलो पूर्व तयार करून प्रत्येक निवडणुकीत लढलो. 3 महापालिकेच्या निवडणुकीत ठाणे महापालिकेत म्हणजे तुमच्या इथे रवी फाटक पण होते, ते 2 नंबरला होते आणि ती 2007ला पण आणि 2012 मध्ये 2007ला ते 2 नंबरला होते. सर्वात जास्त मतधिक्य व सर्वात जास्त मतदार झालेला उमेदवार म्हणून आलेला म्हणजे मला तो मानपान झाला होता. अशा वेळी आपण पूर्व तयारी न करता फक्त जिद्द एवढीच, कार्यकर्त्यांनी धडा शिकवण्याची गरज आहे. आपल्या मनात धडा शिकवण्याची गरज असेल, आपल्या प्रतिष्ठेपणाला लावलेला आपला इन्सल्ट झालेला विश्वासघात झालेला त्या गद्दाराला धडा शिकवण्याची गरज आहे. कोणीतरी उमेदवार म्हणून तुम्हाला नाव पाहिजे ज्याच्या खांद्यावर आपण झेंडा ठेवून आपण हे काम करू शकतो. म्हणून हे जबाबदारी स्वीकारली फक्त आपल्या विश्वासावर. मी हात जोडून आपल्याला विनंती करतो का फक्त पवार साहेबांनी मनाला शिवायला लागलेला हे जे प्रश्न आहे तर ज्या लोकांनी सत्तेचा सर्व उपभोग होते त्याच्यानंतर पवार साहेबांच्या पाठीशी कधी उपसलाय अशा गद्दाराला धडा शिकवण्याशिवाय आपण राहू शकत नाही. शिवसेनेच्या बाबतीत म्हणायला गेलं तर एकीकडे जाती त्यांचा पक्ष किती कार्यकर्ते इथे 2 वर्षांनंतर किती कुठे जातील ते काही सांगता येत नाही. पण एवढंच सांगेल, मला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये विश्वास वाटतं, पूर्णपणे विश्वास आहे की आपण नक्की 25 तारखेला आणि 25 तारखेच्या आधी जास्त मतदारांपर्यंत पोहोचणार, त्यांचं परिवर्तन करणार आणि त्यांना मतदान केंद्रावर 8 आणि 4 मध्ये पाऊस असो ऊन असो जी काय असेल परिस्थिती पण आपण नक्की त्या जिद्दीपोटी आणणार. आणि मी फक्त आपल्याला वचन देतो, मी आपल्या सोबतच राहणार, आपल्या मध्ये राहणार. महिन्यांदा किती वेळा आपल्या कार्यकाळा दिवस देणार ते संपर्क साधतात. कारण मला पण आवड आहे की कोकणात आपल्या सेवा करायची, ज्या परिसराची सर्वात जास्त आवड आहे ते परिसरात राहण्याची मला पण आवड आहे. मी एवढं सांगतो, नियोजनबद्ध कार्यक्रम आधी पण आपल्याला देण्यात आले होते, पण मी एवढाच एक शब्द सांगेल का मी संपर्कात राहणार आणि लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून मी आलो म्हणून मी ते शब्दाला सगळे एवढाच माझा